गेल्या महिनाभरात शिवसेना पक्षामध्ये अनेक उलथापालथी झाल्यात. एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली, त्यानंतर पक्षाला पुन्हा उभं करण्यासाठी आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्र दौरा सुरू केला. मराठवाड्यासह कोकणामध्ये दौरे केले तर उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये बैठकांचा धडाका लावला. पण हे सगळं काही सुरू असतानाच महाराष्ट्रामध्ये आणखीन एका ठाकरेंची चर्चा सुरू झाली आहे आणि ते आहेत तेजस ठाकरे. आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये तेजस पर्व सुरू होणार का, पाहुयात यावरचा हा खास रिपोर्ट. माझा एक आणखीन आहे ना, चौथी पिढी आहे. उद्धवचा दुसरा मुलगा तेजस आला असेल, इकडे बसला असेल. तो एक कडक डोक्याचा पोरगा आहे, आवर आहे, माझ्यासारखाच आहे. मला जे आवडेल ती त्याला आवड आहे. तेजस उद्धव ठाकरे, ठाकरेंची चौथी पिढी, हेच तेजस ठाकरे आता राजकारणात येणार अशा चर्चा सुरू झाल्या. सोशल मीडियावरही तशा आशयाचे मेसेज फिरू लागले. कारण युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीच मागणी केली. एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली आणि शिवसेनेला सर्वात मोठं भगदाड पडलं, सरकार पडलं, मुख्यमंत्री पदही गेलं. त्यानंतर पक्षही ठाकरेंच्या हातातून जातोय की काय अशी स्थिती निर्माण झाली. म्हणूनच आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्र पालथा घालायला सुरुवात केली. उद्धव ठाकरेंनीही मुंबईत बैठकांचा सपाटा लावला. आणि याच सगळ्या घडामोडींमध्ये तेजस ठाकरे ही ऍक्टिव्ह मोड मध्ये आले. खर तर मविया सरकार आल्यानंतर काही काळ तेजस माध्यमांपासून दूर होते. ते दिसले एप्रिल 2022 ला. राणा दाम्पत्यानं मातोश्री बाहेर हनुमान चालीसा पठणाची घोषणा केली आणि त्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्री बाहेर गर्दी केली. रात्रीच्या अंधारात शिवसैनिकांनी पहारा सुरू केला आणि त्यांनाच भेटण्यासाठी तेजस ठाकरे मातोश्रीतून बाहेर आले. त्यांनी शिवसैनिकांची भेट घेतली, त्यांना पुढची दिशा समजावली. तिथं उपस्थित असलेल्या प्रत्येक शिवसैनिकासोबत त्यांनी चर्चा केली. त्यानंतर ते थेट दिसले औरंगाबादच्या सभेत, खांद्यावर भगवं उपरणं आणि ठाकरी चाल. त्या दिवशी माध्यमांमध्ये तेजस यांच्या विषयी चर्चा सुरू होती. औरंगाबाद नंतर तेजस दिसले ते 22 जून 2022 रोजी. सत्ता जाणार हे निश्चित झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री निवास सोडलं. ते आपल्या गाडीतून मातोश्रीकडे निघाले. त्यावेळी त्यांच्या सोबत होते रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे. तेजस ठाकरेंमधल्या आक्रमकतेची चाहूल बाळासाहेब ठाकरेंना खूप वर्षांपूर्वीच लागली होती. माझा एक आणखीन आहे ना, चौथी पिढी आहे. उद्धवचा दुसरा मुलगा तेजस आला असेल, इकडे बसला असेल. तो एक कडक डोक्याचा पोरगा आहे, आवर आहे, माझ्यासारखाच आहे. मला जे आवडायची ती त्याला आवड आहे. ही जाहिरात गेल्या वर्षी 7 ऑगस्टची आहे. त्यात मिलिंद नार्वेकरांनी ठाकरे घराण्यातील विवियन रिचर्ड्स असा तेजस ठाकरेंचा उल्लेख केला होता. त्यामुळे त्यावेळी ही राज्यात चर्चा सुरू झाली, ती म्हणजे तेजस ठाकरेंच्या राजकीय एंट्रीची. ताई, युवा सेना प्रमुखपद कुणाला जाणार अशी चर्चा आहे, हा इशारा समजायचा की तेजस ठाकरेंकडे ही कमान सोपवली जाईल? आम्ही कोणतेही इशारे देत नाही किंवा करत नाही. आम्ही फक्त उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशानुसार आमच्या सर्व सैनिकांचं वागणं असतं. कुटुंबातला तिसरा ठाकरे राजकारणात येऊ पाहत यायलाच पाहिजे. येत्या 7 ऑगस्टला तेजस ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि पुन्हा एकदा तेजस ठाकरे राजकारणात येणार का या चर्चांना उधाण आलेलं आहे. पण यंदा परिस्थिती मात्र वेगळी आहे. शिवसेनेत बंडखोरी झालेली आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आपल्या मोजक्याच कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं रणांगणात भिडताना दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून
तेजस ठाकरेंनीही राजकारणात उतरावं अशी भावना युवा सैनिकांनी व्यक्त केली आहे. आमच्या तमाम युवा सैनिकांचं व शिवसैनिकांची स्वतःहून मागणी आहे व इच्छा आहे की त्यांनी या राजकारणामध्ये सहभागी व्हावं, सक्रिय व्हावं व आता या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक दिशा देण्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभावं. पूर्ण युवासेनेच्या शहरापासून खेड्यापाड्यात पूर्ण महाराष्ट्रापासून युवकांमध्ये जी आता युवासेनेने आदित्य साहेबांनी इथं बळकट केली आहे, तेजस साहेबांच्या आगमनानंतर पूर्ण त्यांच्यामध्ये नव चैतन्य येऊन युवासेनेचे जोरदार आम्ही आगमन करून पूर्ण या महाराष्ट्रात जे आता बंडखोरांनी जो त्रास दिला आहे त्याचा आम्ही नक्कीच बदला घेण्यासाठी युवासेनेचं तेजस साहेबांची आम्हाला गरज आहे. फक्त 40च गेले आहेत, पुढच्या वेळेस 140 आमचे असतील. खास म्हणजे या तेजस साहेबांच्या येण्यामुळे फरक पडेल. साहेबांनी त्यांच्याबद्दल जेवढं सांगितलंय तर माझ्यासारख्या सामान्य सर्विसांना सांगण्याची गरज नाही, कारण तो आवाजच तेवढा आहे. महाराष्ट्रात तर काही हिंदुस्थानात नक्कीच पोहोचेल. एकनाथ शिंदेच्या बंडखोरीनंतर आदित्य ठाकरेंनी पक्ष बांधणीसाठी महाराष्ट्र दौरे सुरू केले, त्यामुळे त्यांच्याकडे असलेली युवासेनेची जबाबदारी तेजस यांच्याकडे द्यावी ही मागणी सुरू झाली. शिवसेना नेत्यांनीही त्यांच्या एंट्रीचं स्वागतच केलं. एक से भले दो से भले तीन. आणि तेजस ठाकरे हे तर सक्रिय राजकारणात तसे नसले तरी अनेक कार्यक्रमांमध्ये ते दिसतात. त्यानंतर माननीय आदित्यजी ठाकरे जेव्हा वरळी विधानसभेत लढले त्यावेळेला ते तिथे प्रत्येक त्यांच्या रॅलीला होते, प्रचार यंत्रणा सांभाळण्याचं ते काम करत होते, त्यामुळे ते आले तर नवल काही नाही, स्वागतच आहे. तेजसची माझी काही वैयक्तिक या विषयावरती बोललंही झालं नाही, भेटी झालं नाही, आणि मला वाटते तो पक्षाच्या वरिष्ठ स्तरावरती आहेत. परंतु एक नक्कीच आहे की तेजस सारखा कार्यकर्ता, तेजसनी जे केलेलं कार्य आणि काम जे पाहता ते नेहमीच संघटनात्मक नाही पण एक चळवळ म्हणून घेऊन नेहमीच त्यांनी मदत करण्याचं काम प्रत्येक स्तरावरती केलेलं आहे. पण त्यांचा क्षेत्र हा वेगळा आहे, राजकारण नाही. राजकारणामध्ये आपण पाहता की आदित्यजी मोठ्या उत्साहाने जिद्दीने आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. असं असलं तरी तेजस ठाकरेंना मात्र राजकारणापेक्षा वन्यजीव संशोधन हाच विषय जास्त जवळचा वाटतो. सापांबाबत संशोधन करून ठाकरे कॅट स्नेक प्रजातीचा त्यांनी शोध लावलाय. पश्चिम घाटात पालीच्या दोन प्रजातींना त्यांनी शोधून काढलंय, तर खेकड्यांच्या 11 दुर्मिळ प्रजातीही त्यांनी शोधून काढल्या. अतिशय मनमिळाऊ प्रेमळ असे तेजस ठाकरे हे आपल्या सोबत आम्हाला घेऊन फिरताना कोणत्याही प्रकारच्या त्यांच्यामध्ये तो मोठेपणा किंवा ते जे एवढ्या मोठ्या शिवसेना प्रमुखांचे किंवा मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत हे कुठेही ते भासू देत नाहीत. अतिशय प्रेमळ मित्राप्रमाणे ते वागतात. या ठिकाणी त्यांच्यासोबत मोठा लवाजमन असतो किंवा त्यांना मोठ्या प्रमाणावर संरक्षण पाहिजे किंवा असं काही नसतं. ते मस्त बिंदास जंगलात फिरत असतात, स्थानिक जे असतील त्यांची विचारपूस करतात. या ठिकाणी ते फिरायला आल्यानंतर जे त्यांना भेटायला येतील त्यांच्यासोबत सेल्फी काढतात, प्रेमाने बोलतात. याच तेजस ठाकरेंनी बंधू आदित्य ठाकरेंच्या विधानसभा प्रचाराचीही जबाबदारी पार पाडली. खरं तर राजकारणात एकावेळी एकच चेहरा इन्व्हेस्ट केला जातो. बाळासाहेब सक्रिय राजकारणातून दूर जात असताना उद्धव ठाकरेंकडे नेतृत्व आलं. गेल्या 10-12 वर्षात उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना तयार केलं, मंत्रीपदाची जबाबदारी दिली. पण आता स्थिती संघर्षाची आहे. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंचा संघर्ष आणखी वाढलाय आणि त्याच संघर्षात उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांना प्रिय असणाऱ्या आणि बाळासाहेब ठाकरेंसारखा स्वभाव असणाऱ्या तेजस ठाकरेंना मैदानात उतरवणार का आणि हातात दुसरी तलवार घेणार का हे बघावं लागेल. शिवसेना म्हणजे आक्रमकता, रस्त्यावर उतरून आंदोलन करणारी सेना. पण बदलत्या वेळेनुसार शिवसेना बदलत गेली, पण आजही कार्यकर्ते आक्रमक आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करायला तयार आहेत. त्यामुळे तेजस ठाकरेंच्या आक्रमकतेची ते वाट पाहत आहेत. तेजस ठाकरे राजकारणात येतील तर आक्रमकरित्या शिवसेनेची भूमिका मांडायला त्यांना मिळेल अशी अपेक्षा त्यांना आहे. त्यामुळे तेजस ठाकरे राजकारणात कधी एंट्री घेणार याची वाट शिवसैनिक पाहतोय. वैभव परब, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.